ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद माधव भगवन नमस्ते। प्रद्युम्न दामोदर विश्वनाथ, मुकुंद माधव भगवन नमस्ते। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव। श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण। श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण। लक्ष्मीनारायण लक्ष्मीनारायण, लक्ष्मीनारायण नारायण नारायण। श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण। बद्रीनारायण बद्रीनारायण, बद्री नारायण नारायण नारायण। श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण, श्रीमन्नारायण नारायण नारायण। श्रीमन्नारायण नारायण नारायण। ओम नमो भगवते वासुदेवाय। भारतीय संस्कृतीमध्ये जितकं वेदांना महत्व आहे तितकंच महत्व माता गंगा हिला सुद्धा आहे। वेद आणि गंगा हे भारतीय संस्कृतीचे दोन नेत्र आहेत। वेद हे भगवंताच्या श्वासातून निर्माण झालेले आहेत, मुखातून निर्माण झालेले आहेत। तर गंगा ही भगवान श्री विष्णूंच्या चरणकमलापासून निघालेली आहे। अंत्यसमयी आपल्या मुखामध्ये गंगा जलाचे 2 बिंदू तरी पडावे अशी प्रत्येक भारतीयांची इच्छा असते। गंगेकाठी मृत्यू ही गोष्ट अतिभाग्याची मानली जाते। गंगेचा महिमा अनेक ऋषीमुनींनी साधू संतांनी गायलेला आहे। भारतात असं एकही गाव नसेल की जिथे गंगेचं नाव आपल्याला स्त्रियांमध्ये दिसणार नाही, असं एकही गाव नाही। गंगा ही आपल्या रोमारोमात भिनलेली एक दैवी शक्ती आहे। गंगेचा महिमा अनेक साधू संतांनी गायला। महर्षी वाल्मिकी आहेत, संत तुलसीदास आहेत, जगन्नाथ पंडित आहेत, इतरही कवी आहेत की ज्यांनी अनंत काळापासून गंगेचा महिमा गायला आहे, पुढेही गात राहतील। जे प्रस्तुत स्तोत्र मी सादर करीत आहे ते आदिगुरु शंकराचार्य यांचं आहे आणि त्या गंगा स्तोत्रामध्ये जो भावार्थ आहे तो देण्याचा प्रयत्न इथे मी करत आहे। देवी सुरेश्वरी भगवती गंगे, देवी सुरेश्वरी भगवती गंगे, त्रिभुवन तारी तरल तरंगे,
त्रिभुवन तारिणी तरल तरंगे शंकर मौली विहारिणी विमले शंकर मौली विहारिणी विमले मम मतिरास्तां तव पद कमले मम मतिरास्तां तव पद कमले देवी सुरेश्वरी भगवती गंगे देवी सुरेश्वरी भगवती गंगे। हे सकल देवतांची स्वामिनी भगवती गंगे, तू सहजपणे त्रिभुवनाचं तारण करणारी आहेस। तू भगवान शिवाच्या मस्तकावर विहार करते, त्यांच्या मस्तकावर तू विराजमान झालेली आहेस व अत्यंत शुद्ध पवित्र आणि सर्व जगताला पावन करणारी आहेस। माझी बुद्धी तुझ्या चरण कमलावर अखंड जडून राहू दे। हे माते, मी तुला विनंती करतो, माझी बुद्धी तुझ्या चरणांवर ज्या चरण कमलांवर अखंड जडून राहू दे। भागीरथी सुखदायिनी मात, भागीरथी सुखदायिनी मात, तव जल महिमा निगमे ख्यात, तव जल महिमा निगमे ख्यात, नाहं जाने तव महिमानं, नाहं जाने तव महिमानं, पाहि कृपामयि माम अज्ञानं, पाहि कृपामयि माम अज्ञानं, देवी सुरेश्वरी भगवती गंगे देवी सुरेश्वरी भगवती गंगे। हे माते भागीरथी गंगे, तू खरोखर सर्वांना सुख प्रदान करणारी आहेस। तुझ्या जलाचा महिमा वेद पुराणांमध्ये अत्यंत प्रसिद्ध आहे। वेद पुराणांनी तुझा महिमा गायलेला आहे। पण खरं पाहिलं तर तो वेद पुराणांनी गायलेला महिमा मी पूर्णपणे जाणू शकत नाही, एवढी माझी लायकी नाही। म्हणून तू कृपा कर, तो माझ्यासारख्या अज्ञानी जीवावर, माझ्यासारख्या अज्ञानी जनावर तू कृपादृष्टीने पहा, तुझी कृपादृष्टी माझ्यावर राहू दे। हे भगवती, आम्ही अज्ञानी जीव आहोत। हरिपद पाद्य तरंगिनी गंगे, हरिपद पाद तरंगिनी गंगे, हिम विधुमुक्ता धवल तरंगे, दूरी कुरु मम दुष्कृति भारम, दूरी कुरु मम दुष्कृति भारम, कुरु कृपया भवसागर पारम, कुरु कृपया भवसागर पारम, देवी देवी सुरेश्वरी भगवती गंगे देवी सुरेश्वरी भगवती गंगे। हे गंगे, तू भगवान श्री विष्णूंच्या चरण कमलापासून निघालेली आहे। तुझे जल हिम म्हणजे बर्फ, पौर्णिमेचा पूर्ण चंद्र आणि मोत्यांसारखे पांढरे शुभ्र व तेजस्वी आहे। तू माझ्या डोक्यावरील हा पापांचा भार दूर कर आणि या भवसागरातून मला पार कर। माते, मी तुला पुन्हा विनंती करतो, तू माझ्या डोक्यावरील पापांचा भार दूर कर आणि या भवसागरातून मला पार कर।
पतितोद्धारिणी जानवी गंगे, खंडित गिरिवर मंडित भंगे, पतितोद्धारिणी जानवी गंगे, खंडित गिरिवर मंडित भंगे, भीष्म जननी है मुनिवर कन्ने, भीष्म जननी है मुनिवर कन्ने, पतित निवारिणी त्रिभुवन धन्ने, पतित निवारिणी त्रिभुवन धन्ने, देवी सुरेश्वरी भगवती गंगे, देवी सुरेश्वरी भगवती गंगे. हे पतितांचा उद्धार करणारे गंगे, हे गंगा माता, तू पतितांचा उद्धार करतेस. तू पर्वतराज हिमालयातून वाहतेस, तिथून तुझा प्रवास सुरू होतो. तू अत्यंत शोभायमान दिसतेस. तुझा प्रवाह जेव्हा आमच्या दृष्टीला पडतो तेव्हा अत्यंत शोभायमान दिसतो. हे भीष्मजननी, हे जन्नू मुनीच्या कन्ये, हे पतितांच्या पापांचे पाप निवारण करणाऱ्या गंगे, तू या त्रिभुवनात खरोखरच धन्य आहेस. माते, तू खरोखरच धन्य आहेस. तुला मी वंदन करतोय. रोगम शोकम तापम पापम, रोगम शोकम तापम पापम, हर मे भगवती कुमति कलापम, हर मे भगवती कुमति कलापम, त्रिभुवन सारे वसुधाहारे, त्रिभुवन सारे वसुधाहारे, त्वमसि गतिर्मम खलु संसारे, त्वमसि गतिर्मम खलु संसारे, देवी सुरेश्वरी भगवती गंगे, देवी सुरेश्वरी भगवती गंगे. हे गंगा माता, हे गंगे, तू त्रिभुवनातील सारभूत असं ब्रह्मतत्व आहेस. वसुदेच्या म्हणजे पृथ्वीच्या कंठात शोभणारा सुंदर हार आहेस. तू आमच्या सर्व रोगांचं, सर्व पाप ताप यांचं हरण कर. भगवती, तू आमच्या ठिकाणी असलेल्या दुर्बुद्धीचे, मलिनतेचे हरण कर. हे माते भगवती गंगे, तुला माझा प्रणाम असो, तुला माझा प्रणाम असो. अभिनव विसवल्ली पाप, अभिनव विसवल्ली पाद पद्मस्य विष्णो, मदन मथन मौली मालती पुष्पमाला, जयति जय पताका काप्यसौ मोक्ष लक्ष्म्या, शपित खल कलिकलंका जान्हवी न पुन्हा तू. पुन्हा हा श्लोक पाहू आपण. अभिनव विसवल्ली पाद पद्मस्य विष्णो, मदन मथन मौली मालती पुष्पमाला, जयति जय पताका काप्यसौ मोक्ष लक्ष्म्या, शपित कलिकलंका जान्हवी न पुन्हा तू. भगवती गंगा भगवान श्री विष्णूच्या चरणकमलापासून निघालेली आहे. ती नित्य नूतन अशी अमृत वेली आहे. मदनाचा नाश करणाऱ्या भगवान शिवांच्या मस्तकावर शोभणारी ती सुंदर पुष्पमाला आहे. गंगा खरोखर मोक्ष लक्ष्मीची विजय पताका आहे. हे गंगे, कलियुगापासून निर्माण होणाऱ्या सर्व प्रकारच्या कलंकापासून व दोषांपासून
आम्हाला मुक्त कर, आम्हाला पावन कर. गंगम वारी मनोहारी मुरारी चरणच्युतम त्रिपुरारी शिरश्चारी पापहारी पुनातु माम. भगवान विष्णूंच्या चरण कमलापासून निघालेल्या गंगेचे जल अत्यंत मनोरम आहे. भगवान शिवांच्या मस्तकावर विहार करणाऱ्या गंगेचं जल आम्हाला पवित्र करो. पापापहारी दुरितारी तरंगधारी शैलप्रचारी गिरिराज गुहा विदारी झंकारकारी हरिपाद रजोपहारी गांगम पुनातु सततम शिवकारी वारी. हे भगवान श्री विष्णूंच्या चरण कमलापासून निघणाऱ्या गंगे, भगवान शिवांच्या मस्तकावर विराजमान असणाऱ्या गंगे, तू हिमालयाच्या पर्वतराजीतून प्रवास करतेस. तू गिरिराज हिमालयातील डोंगर दऱ्यांचे विदारण करते आणि तेथून तुझा प्रवाह, तुझ्या जलाचा प्रवाह हा प्रवाहित होत असतो. हे गंगे, तुझे ते अत्यंत शुभकारी जल आम्हाला नेहमी पवित्र करो, हीच तुझ्या चरणी आमची प्रार्थना आहे. हर हर गंगे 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 हर हर गंगे. या स्तोत्रातील शेवटचे जे 3 श्लोक आहेत, अभिनव विसवल्ली पादपद्मस्य विष्णू, इथून तर गंगम पुन्हा तू सततम शिवकारी वारी, हे महर्षी वाल्मिकींचे रचित अशा गंगा स्तोत्रातले आहेत. आधीचे 5 श्लोक आहेत ते आद्य गुरु भगवान शंकराचार्य यांच्या गंगा स्तुतीतले आहे. आपण आपली ही जी काही प्रार्थना आहे गंगेच्या चरणी अर्पण करूया. श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण श्रीमन्नारायण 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 नारायण नारायण. नमो नारायण नमो नारायण नमो नारायण.